नारळी पौर्णिमा ही हिंदू धर्मातील एक अत्यंत महत्त्वाचा सण आहे, जो श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला साजरी केली जाते. कोळी समाजातील लोक या दिवशी समुद्र देवतेची पूजा करतात आणि याच दिवसापासून नवीन मच्छीमारी हंगामाची सुरुवात करतात. समुद्राला नारळ अर्पण करून नवीन मच्छीमारी सुरळीत व्हावी अशी प्रार्थना केली जाते. नारळ हे पवित्र मानले जाते. समुद्राला नारळ अर्पण करणे म्हणजे त्याचे आभार मानणे. नारळात जल, त्रिनेत आणि फलधारकता याचे प्रतीक मानले जाते. कोळी बांधव पारंपरिक वेशात नृत्य करतात, गाणी गातात, तसेच नारळाच्या साखरपोळ्या, नारळाचे श्रीखंड, कोळंबी, भात असे अनेक पदार्थ तयार करतात. तसेच कोळी समाज बोटी आणि जाळे सजवतात आणि नारळ समुद्राला अर्पण करून पारंपरिक पोशाखात पहिलं मच्छीमारी जाळं समुद्रात टाकतात.